हॅलो, कसे आहात? मस्त ना? आम्ही पण मस्त आहोत. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला माझ्या घरामध्ये जे भांडी घासायचं मशीन आहे ते दाखवणार आहे. ते मशीन जे आहे ते इथे कॉमन आहे, प्रत्येक घरामध्ये तुम्हाला दिसेल. तर इथे ना घरामध्ये खूप सारी मशीन्स असतात. तर भांडी घासण्यासाठी मशीन आणि कपडे तर कोणी हाताने धुताना दिसणारच नाही. प्रत्येकजण वॉशिंग मशीनमध्येच कपडे धुते. इव्हन मोठे ब्लँकेट, गोधड्या सगळं ते मशीनमध्येच धुतात. त्याच्यामुळे कोणी हाताने दिसणार नाही असं कपडे धुताना. आणि घर झाडण्यासाठी पण व्हॅक्यूम क्लीनर असतात इथे. तर ही जी मशीन्स असतात ही खूप कामं येतात, कारण की इथे सहसा कामवाली बाई ही मिळत नाही. आणि मिळाली तरी तिचा पगार हा खूप जास्त असतो, जो आपल्याला तो काही परवडणारा नाही आहे. एक वेळ सॉफ्टवेअर इंजिनियर इथे मिळेल, पण मग कामवाली बाई मिळणं हे खूप अवघड असतं इथे. त्यामुळे हे मशीन्स खूप उपयोगी पडतात आपल्याला. मग आता आपण याचे फायदे बघूयात. तर या मशीनचे काय फायदे आहेत ते. तर जेव्हा ही मशीन आपण मशीनमध्ये भांडे लावतो ना, तर तो वेळ आपला जो आहे तो आपण वाचवतो आणि दुसऱ्या कामामध्ये त्याचा वापर करू शकतो. म्हणजे आपली दुसरी जी कामे असतात ती आपण आटोपून घेऊ शकतो मशीनमध्ये भांडी धुवून निघताय तोपर्यंत. आणि असं नाही की आपल्याला ही भांडी दिवसाच लावायची असतात मशीनमध्ये. रात्री झोपण्यापूर्वी मशीनमध्ये एकदा भांडी लावून दिली की आपण झोपू शकतो, कारण ही मशीन मॅन्युअली बंद करायची गरज नसते. तर ते ॲटोमॅटिकली बंद होऊन जातात. ते टायमर असतो, ते टाईम संपला की आपोआप बंद होतात ते मशीन. आणि वापरण्यासाठी पण खूप सोपी आहे ही मशीन्स. नेटवर वाचलं होतं की ही मशीन जी आहे ना ही पाण्याचा कमी यूज करतात. आता मलाही ॲक्च्युली माहीत नाही की खरंच हे पाण्याचा कमी यूज करतात की जास्त यूज करतात, पण हे इलेक्ट्रिसिटी नक्की यूज करतात. तर चला मग आता आपण ना या मशीन कसं आहे दिसायला, याच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची भांडी ही धुतली जातात आणि त्याचं वर्किंग कसं असतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग बघूया आपण. हे बघा, असं असतं हे मशीन. याला 3 कप्पे आहेत. आणि मी आधी जी मशीन यूज करत होते त्याला 2च कप्पे होते, हा 3रा कप्पा नव्हता त्याच्यामध्ये. आणि हे जे वरचा कप्पा आहे ना, आपण याच्यामध्ये मोठी चाकू, सांडशी, उलटणी, झाऱ्या अशा मोठ्या वस्तू ठेवू शकतो. आणि ह्या कप्प्यामध्ये आपण बाउल्स, प्लास्टिकचे डबे, पातेलं, चहाचे कप, ग्लासेस अशा वस्तू ठेवू शकतो. इथे जो पंखा दिसतोय, या पंख्याद्वारे पाणी ही सगळीकडे फवारलं जातं, जेणेकरून भांडी ही धुतली जातात. या 3ऱ्या कप्प्यामध्ये ना आपण इथे स्टीलच्या प्लेट्स, काचेचे जे प्लेट्स असतात त्या इथे ठेवू शकतो. परत वरती जे मावणार नाही ना मोठे पातेले किंवा बाउल्स, ते आपण इथे असं लावू शकतो. मी तुम्हाला दाखवेलच ते. आणि ही जी बास्केट आहे ना, याच्यामध्ये आपण छोटे चमचे, चाकू, छोटे चाकू, फोर्क असं इथे ठेवू शकतो. हे बघा, इथे जे आहे ना, तर याच्यामध्ये ना आपण जेव्हा खरकटी भांडी असतात ना, जर खूपच खरकट असेल तर ते इथे जाऊन बसतं. शक्यतो आपण थोडंसं खरकटं साफ करूनच भांडी याच्यामध्ये लावायची. आणि मग ते काय होतं, जर जास्त खरकटं साचलं तर ते ब्लॉक होऊन जातं आणि मग ते पाणी सगळं याच्यावर साचलं जातं. मग ते आपल्याला साफ करावं लागतं. तर त्यासाठी भांडी खरकटी नको, तर थोडीशी स्वच्छ करूनच याच्यामध्ये लावायची असतात. आता आपण याच्यामध्ये भांडे लावूया मशीनमध्ये. हे बघा, ह्या कप्प्यामध्ये सांडशी, हा जो मोठा चाकू आहे तो ठेवते. तर दुसऱ्या कप्प्यामध्ये बघा, हे खरकटे पातेलं आहे, आपलं चहाचं पातेलं, हे असं पालतच ठेवायचं. आणि याच्यामध्ये ना जी खोलगट भांडी असतात बघा, असे बाउल्स, प्लास्टिकचे डबे, तर ते असे पालथे ठेवायचे असतात. कारण की जर पालथे नाही ठेवले तर ते स्वच्छ धुतले जात नाही. आपण ना आता एक असा बाउल आहे ना, असा ठेवून बघू, तर याच्यामध्ये पाणी साचलं आणि ते स्वच्छ धुतलं जाणार नाही. आता काचेचा ग्लास पण ठेवते इथे, चहाचे कप असे पालथेच ठेवायचे. आता याच्यामध्ये चमचे टाकून आणि याच्यामध्ये जर मोठे चमचे किंवा मोठे झारे जर ठेवले तर ते पंख्याला लागतील ना, त्याच्यामुळे ते मग मशीन खराब होऊ शकतं, खटखट आवाज होऊ शकतो. त्याच्यामुळे छोटेच ठेवायचे. हा चमचा बघा किती खराब आहे. खरकटी भांडी पण याच्यामध्ये धुतली जातात छान अशी. आपण बघूया आता भांडी धुवून झाल्यावर.
आता ही प्लेट ठेवते, इथे नाही बसत आहे तर इथे ठेवते ही प्लेट. स्टीलचं भांडं पण ठेवते मी याच्यामध्ये. हे बघा, आता आपले भांडे लावून झालेले आहे. हे बघा, इथे ना आपण साबणाची वडी टाकतो. जसे आपल्या इकडे साबण असतात ना, विम बार किंवा अशा एक्सपर्ट, तर त्याच पद्धतीने इथे पण असे छोटे छोटे साबणाच्या वड्या असतात, तर त्या आपण इथे टाकतो. आणि पावडर किंवा लिक्विड पण असते इथे भांडे धुण्यासाठी, पण मी शक्यतो साबणाच्या वड्याच वापरते. हे बघा, हा साबणाच्या वड्यांचा बॉक्स आहे. तर याच्यामध्ये 65 क्यूब्स आहे, टॅप्स म्हणतात त्याला. तर याच्यामध्ये दोन्ही प्रकारची भांडी धुतली जातात, म्हणजे स्टीलची पण काचेची पण. तर ते एक चांगलं आहे. आणि याच्यामध्ये एकच अशी पण वडी भेटते की त्याच्यामध्ये फक्त स्टीलचीच धुतली जातात किंवा मग फक्त काचेचीच धुतली जातात. तर आता ही दोन्ही प्रकारची बघा इथे दिसेल, 2 कलरची आहे. तर आता आपण बघूया. हे बघा, अशी वडी असते. आता आपण ही वडी याच्यामध्ये टाकूया. हे बघा, अशी टाकली तर असं बंद करायचं हे. हां, हे बघा, आता बंद झालं हे. आता आपण हे लावून घेऊया. आपली भांडी लावून झालेली आहेत. तर हे सिमेंस या कंपनीचं मशीन आहे. तर याच्यावर सगळे इथे प्रोग्राम्स दिसत असतील तुम्हाला. आणि हे जे पहिलं बटन हे चालू आणि बंद करण्यासाठी मशीन. तर हे दुसरं मशीन इथे 70 डिग्री दिसतंय, म्हणजेच मोठे मोठे पातेले वगैरे ज्यांना जास्त टेम्परेचरचं पाणी लागतं ते इथे धुतले जातात. ऑटो म्हणजे याच्यामध्ये सर्व प्रकारचे भांडे धुतले जातात. तर ते 45 ते 65 डिग्री टेम्परेचर पाणी फवारलं जातं आणि भांडे धुतले जातात. तर मी शक्यतो इकोवरच लावते 50 डिग्री. हे नॉर्मल टेम्परेचर आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये सगळे भांडे काचेचे वगैरे सगळे धुतले जातात. आणि इथे 40 डिग्रीवर जे दिसतंय त्याने ना फक्त काचेचेच धुतले जातात. बघा, काचेचे कप वगैरे दिसत आहे इथे. आणि हे 45 डिग्री त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त हे करून पाण्याचं टेम्परेचर जास्त राहून इथे भांडे धुतले जातात. ते आपल्या मनावर कोणत्या याच्यावर लावायचं ते. आणि हे जे बटन आहे याच्याने फक्त पाणी असं फवारलं जातं. जेव्हा भांडे आपले धुतलेले असतील आणि थोडेसे आपल्याला वाटतं की खरकटे राहिले, तर त्या केसमध्ये आपण हे पाणी फवारण्यासाठी लावू शकतो. तर हे जे आहे इथे टाईम वगैरे दिसतो, व्हॅरिओ स्पीड, म्हणजे आपण आहे ना जसं काय 3 तास आहे, तर आपण त्याचा जर आपल्याला कमी वेळात जर भांडे धुवून पाहिजे असतील तर ते आपण निम्म वगैरे त्याचा टाईम करू शकतो. आणि हे जे बटन हे आपण जेव्हा सगळं झाल्यानंतर प्रोग्राम वगैरे सेट करून झाल्यानंतर हे स्टार्ट करायचं, म्हणजे आपलं हे मशीन चालू. आता हे मशीन मी चालू करते. बघा, चालू झालेलं आहे. इथे डिफॉल्ट टाईम दिसतोय 3 तास 30 मिनटं. आणि आता आपण ना इथे इकोवर लावूया. हे बघा, इको मी याच्यावरच लावते नॉर्मलवर. याच्यामध्ये आता 3 तास 30 मिनटं दिसतोय. तर मला आता वाटतंय की कमी वेळासाठी लावावं मी. तर हे बघा, इथे व्हॅरिओ स्पीड प्लस आहे ना, याच्यावर क्लिक केलं ना तर 1 तास 9 मिनटाचाच टाईम झाला आहे बघा. तर मी आता याच्यावर लावते आणि इथे स्टार्ट करते. तर आपलं मशीन आता हे स्टार्ट झाले. आता तुम्हाला आवाज येईल बघा थोडासा पाण्याचा. हे बघा, हां. तोपर्यंत आपली भांडी घसून आणि धुवून होत आहे, तोपर्यंत आपण ना या नळांविषयी थोडीशी माहिती पाहूया. तर इथली जी नळं असतात ना, म्हणजे किचनमध्ये असू द्या किंवा बाथरूममध्ये असू द्या, तर त्यांना असे 2 टॅब असतात हे असे. आणि एका नळाला गार पाणी येतं तर एका नळाला गरम पाणी येतं असतं. तर हे जे निळं दिसतंय याला गार पाणी येतंय आणि हे जे लाल दिसतंय ना याला गरम पाणी येतंय. आणि हे जे 2 टॅब आहे ना, वॉशिंग मशीन आणि भांडे घासायचे जे मशीन आहे त्यांना याच्याद्वारे पाणी पुरवठा केला जातो. जर ते मशीन कधी बाय चान्स लीक जर झाले तर ते पाणी सगळं फ्लोअरवर सगळीकडे पसरेल ना, त्याच्यासाठी ह्या टॅबद्वारे आपण ते कंट्रोल करू शकतो, म्हणजे चालू बंद करू शकतो या टॅबद्वारे. हे बघा, आता 0 झालंय, म्हणजे आपला आता म्हणजे भांडे धुवून झालेले आहेत आणि हे ऑटोमॅटिकली बंद होईल आता. हे बघा, आता बंद झालंय.
आता आपण उघडूनच बघूया. हे बघा कशी गरम वाफ आली आहे. असं गरम पाणी फवारलं जातं ना त्याच्यामुळे, आणि भांडे पण गरम गरम लागतात हाताला. हे बघा मी हे ठेवलं होतं ना असं, हे ह्याच्यामध्ये बघा कसं पाणी साचलंय, तर ते धुतलं गेलं नाही व्यवस्थित. काचेचा ग्लास पण स्वच्छ धुतला गेला आहे. त्याच्यानंतर हा कप, हे बघा अजिबात घाण नाही राहिली. हे बघा स्टीलचं पातेलं, हे पण छान असं धुतलं गेलंय. आणि इथे खाली बघा चमचा ठेवला होता मी खरकटा, तर ते पण छान धुतले गेले, चकाकताय, मस्त धुतले गेलेत. आता आपली सगळी भांडी अशी स्वच्छ धुवून झालेली आहेत. तर हे बघा याची कशी याच्यामध्ये कढई लावली, जी चकाकी असते ना याच्यावरची तीच निघून गेली. म्हणजे स्वच्छ तर धुतली जातात ही भांडी, पण त्याची चकाकी अशी निघून जाते. तर मग मी हे भांडे लावतच नाही याच्यामध्ये ॲल्युमिनियमचे. तर हा एक तोटा आहे याचा. आता हे बंद करून ठेवते. आता आपली भांडी धुवून झालेली आहेत, आणि तुम्ही बघितलंच असेल की त्याच्यामध्ये कसे किती स्वच्छ अशी भांडी धुवून निघतात. तर त्याचा यूज ना, जर आपल्या घरी खूप सारे पाहुणे आले तर आपल्याला खूप कंटाळा येतो काम करून करून, आणि खूप सारी भांडी पडतात. तर त्यावेळेस असं होतं की बाबा कोणीतरी आपली भांडी धुतली तर छान वाटेल आपल्याला. तर त्या केसमध्ये तर खूपच हे उपयोगी पडतं आपल्याला, आणि भांडी धुवून निघतात त्या मशीनमधून. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंटद्वारे कळवा की कसा वाटला ते. आणि मी अशीच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तर थँक्यू सो मच. बाय बाय कर बाळा, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय. शना बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय.